हरि ओम तत्सत. सात्विक कविता किंवा अभंग आज आहे अभ्यासाला. लय हे भगवंती जरी जाय, मग प्रपंच केला तरी काय, असं त्याचं धूपद आहे. लय हे भगवंती जरी जाय. आता मागच्या आपण विचार केला होता, इजत देशी वाळले मी पण हरले, असं एकदा ज्ञानेश्वरी वगैरे आपण बोललोय. तर हे शब्दाचा अर्थ इथे इदंत असा आहे. जी इदंत आहे म्हणजे हे पण आहे, हा हे अशा पद्धतीने ज्याचा निर्देश केला जातो, असं जे सगळं आहे ते भगवंत जे जो आहे, म्हणजे भगवंताच्या स्वरूपामध्ये सतत जे लीन राहिलेलं चित्र राहिलं, की त्याच्या स्मरणात जे इकडे बघितलं की त्या संबंधित आपल्याला जे काही करायचं असतं, आपल्याला कृत्य असतात, त्या जर भगवंताच्या स्मरणात केल्या तर मग हा प्रपंच केला तरी काय, हा असा प्रपंच जर केला तर काय बिघडतं, अशा तऱ्हेचा हा प्रश्न आहे. अनेक प्रापंचिकांच्या मनामध्ये आपण प्रपंच करतोय हा पारमार्थिक दृष्टीने काहीतरी दोष आहे असं वाटतं. आणि असं जर वाटत राहिलं तर प्रपंच आणि परमार्थ यांची सांगड घातली जाणं मोठं कठीण आहे. आणि आपल्याला तर ती सांगड घालण्याची आवश्यकता आहे. कारण आपण सर्वजण आज इथे श्रोते बसलेत ऐकायला, सगळेजण प्रापंचिक आहेत. आता सगळे जर प्रापंचिक असतील तर त्यांची व्यवस्था झाली पाहिजे. आणि त्यांची व्यवस्था झाली पाहिजे म्हणजे आहेच, फक्त ते लक्षात आणून दिली पाहिजे. आणि ते इथे बरोबर काम केले सोयीरा पाहिजे. ते म्हणतात लय हे भगवंत जे जो आहे, हा ही हणे इदंता ज्याला म्हणतात. कोणी आपल्याला ठाऊक यायचं नाही, इदंतेशी वाळले मी पण विरडा हरले. त्याप्रमाणे इदंतेचा विषय एवढं जेवढे आहेत तेवढं सगळं ते भगवंतासाठी लय पावलं लीन झालं, मग हा प्रपंच केला तरी काय, आणि अशा पद्धतीने प्रपंच केला ते काही बिघडत नाही. मात्र म्हणून एक भाव असा आहे, प्रपंच करण्यासाठी काहीतरी एक सबब अशा दृष्टीकडे न पाहता प्रपंचातलं जे सुखदुःखात त्याचा आपला जराही त्रास न होणं हे त्याचं मुख्य मर्म आहे. त्याचा हेतू काय आहे की प्रपंच नेहमी द्वंद्वाने भरलेला असतो. सुखदुःख हे मुख्य द्वंद्व आहे आणि त्या मुख्य द्वंद्वाच्या पोटामध्ये यश अपयश आहे वगैरे वगैरे कितीतरी द्वंद्व आहेत. आणखी नंतर मान अपमान आहेत. हे सगळं द्वंद्व त्याच्या पोटामध्ये आहेत. त्यांचा अपमान झाला तर दुःख होतं, सन्मान झाला तर सुख होतं, द्वंद्व आलं. अशा पद्धतीने सगळी द्वंद्व जी आहेत त्या सुखदुःखांच्या पोटामध्ये आहेत. आणि जो पण सुखदुःख आहेत तोपर्यंत द्वंद्वमय जीवन चालूच राहणार आहे. आणि द्वंद्वमय जीवन जे चालू आहे तिथे अद्वैत जे तत्वज्ञान आहे त्या अद्वैत तत्वज्ञान रुजणं कधी शक्य नाही. म्हणून भगवद्गीतेतला श्लोक प्रसिद्ध आहे, सुखदुःखे सवे कृत्वा लाभाला भोजाया जाऊ, गीतेतला श्लोक आहे. ज्ञानेश्वर महाराजांची ओळी प्रसिद्ध आहे, सुखे संतोषाने यावे, दुःखी विषाद न भजावे, लाभाला न आणावे मना भाली. आता हे जे संतांच्या ओळी असतात त्याचं नीट लक्षात घ्या. सुखाचं रूपांतर संतोषात होऊ नये, दुःखाचं रूपांतर विषादात होऊ नये. याचा अर्थ असा होतो, सुखाचं रूपांतर सुखी संतोषात जे होतं मला वाटतं काय होणार आहे, केव्हा तर हे विषय आपण सगळे बघितले असणार. पण असं असतं आपलं सर्वांचं माझ्या सगळं की महिन्यापूर्वी जो विषय बोललेला असतो तो सहसा लक्षात राहत नाही. त्याचं कारण आहे ज्या गोष्टी लक्षात असतात अन्यत्र ज्याचा हे मध्ये समावेश होतो. हे बरे जे आहेत इतक्या गोष्टी असतात, ते कित्येक गोष्टी असतात त्याच्या असं विसरलं तरी चालतं. फारसं मनावर नाही घेतलं ते काही बिघडत नाही. पण तरी सुद्धा ते सगळं तपशीलवार लक्षात असतं. ते तपशीलवार लक्षात राहिलं की मग भगवंत जरी जाय, भगवंती जरी जाय हे काही जमत नाही. म्हणून सुखे संतोषाने हवे. सुखाचं रूपांतर संतोष होऊ नये, दुःखाचं रूपांतर विषाद होऊ नये, विषादात होऊ नये. आता विषाद शब्द आपल्याला प्रसिद्ध आहे. अर्जुन विषाद योग नावाचा योगच आहे, ज्यात अर्जुनाला विषाद झालेला आहे. तर विषादचे दोन प्रकारचे आहेत, एक होऊन गेलेल्या गोष्टीचा विषाद आणि एक आगामी गोष्टीचा विषाद. आता अर्जुनाला जो होता तो आगामी विषाद होता. आता इतकं सैन्य आहे, ते सैन्य सगळं बहुतेक सगळं मोडून जातील, मग त्यांच्या बायका विधवा होतील आणि मग ते वगैरे वगैरे जो सगळं विचार आहे आगामी शोक आहे. आपल्याला दोन्ही शोक असतात, होऊन गेलेल्या गोष्टी असं झालंच कसं, असं व्हायला नको होतं, असं मी काय केलं होतं वगैरे वगैरे. हे जे काय त्रागा आहे एक शब्द आहे त्रागा. आणि हा त्रागा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत विषाद आहे. दुःखाचं रूपांतर विषाद आहे आणि सुखाचं रूपांतर मग माझ्या बाबतीत असं नाही व्हायचं, कोणाचं व्हायचं. आता ते पुण्यवान माणसांनाच फक्त सगळं असं बोलतं. असं दोन्ही बाजूने आपण आपल्याविषयी बोलत असलो
आणि मग आपल्याला कळतही नाही की सुखाचं रूपांतर इथे संतोषात झालंय, दुःखाचं रूपांतर विषादात झालंय, हे कळतही नाही. आणि असं झालं जर तर मग अंतःकरणाची शांत लय लागते, ते शांत लय बिघडून जाते. सर्वात मोठी गोष्ट आहे अंतःकरणाची लय असते ती शांत ठेवणं आपल्या हातात असते. आणि अशांत ठेवणं हेही आपल्या हातात असतं खरं, पण ते आपण आपल्या हातात ठेवत नाही. का आपल्या हातातून ते निष्ठू देतो. का निष्ठू देतो? तर आता ते प्रारब्ध तसं असतं म्हणून हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे प्रारब्ध असं आहे, काही भाग त्यातला जो आहे तो आपल्याला अनुकूल करून घेता येतो, आणि काही भाग जो असतो तो अटळ असतो. असा व्यवस्थित जर विचार केला तर मग प्रारब्धाविषयी आपल्या मनात काही शंका राहणार नाही. मला एक असा प्रश्न आला होता की का दत्तात्रयांच्या क्षेत्रामध्ये एक साधू संन्यासी होते. ते साधू संन्यासी जात असताना तिथे पोचले, उंच डोंगरावर होतात ते आहे ते एका सिंहाने त्याला पाडून खाल्लं. आता सिंहाने त्याला पाडून खाल्लं याचा अर्थ असा की एवढे मोठे संत असून दत्तात्रयांचे भक्त असून दत्तात्रयाने त्याचं रक्षण का नाही केलं? माझा मूळ इथे आहे की जो भक्त असतो त्या भक्ताचं त्याने रक्षण केलं पाहिजे. आता असा त्याचा एक नियम जर काढला, प्रल्हादाचं रक्षण केलं, ध्रुवाचं रक्षण केलं, कथा आपण ऐकतो, पण सगळेच प्रल्हाद आणि ध्रुव नसतात ते लक्षात घ्यावं. आता हे जे संत आहेत तिथे पोचलेले, त्याच्या दर्शनासाठी गेलेले, त्याच्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. एक रामाच्या अवतारामध्ये रामाने जेव्हा वालीला ठार मारलं, त्या वालीच्या बायकोने रामाला शाप दिला की पुढच्या अवतारामध्ये तू जसं वालीला मारलंस तसंच तुला मरण येईल. वालीला कसं म्हणलं, झाडं आडून बाण मारून वालीला मारलं, त्याचा पसंत आहे. मग तसंच भगवान श्रीकृष्ण शेवटी एका अरण्यामध्ये तपस्याला गेले होते. त्यांच्या पायाला एका व्याधाने बाण मारला आणि तो बाण मारल्यानंतर त्यांचं देह पडला. अशा आता देह पडला ही आपली बोलण्याची भाषा आहे. ह्याच्यामध्ये भागवतामध्ये तो देहानंतर कुठे गेला हे बघण्यासाठी कितीतरी लोक देवादेवाने जमले होते, त्यांना कळलं नाही. पण आपल्या भाषेत आपण म्हणूया, त्याचा अर्थ असा होतो की अवतारणा सुद्धा प्रारब्ध राहत शिल्लक. रामाचं प्रारब्ध तयार झालं रामावतारामध्ये, ते श्रीकृष्ण अवतारात त्याला भोगावं लागलं. आता खुद्द अवतारांची ही कथा तर बाकी सामान्य माणसांची काय कथा असेल हे आपण जसे व्यवस्थित जो बोध घेतला तर आपले त्यासंबंधी गैरसमज राहत नाही. मुद्दा असा आहे की सुखाचं रूपांतर संतोषात होऊ नये, दुःखाचं रूपांतर विषादात होऊ नये. आणि हे जमलं तर मनाची एक शांत लय तयार होते, अंतःकरणाची शांत लय. आणि अंतःकरणाची लय याचा अर्थ असा होतो मनाची, बुद्धीची, चित्ताची, अहंकाराची चारीची लय. आता हे जरा कठीण असतं, अचीव करायला कठीण असतं. पण मनोलय असं शब्द पूर्ण माहिती आहे. मनोलय हा शब्द प्रसिद्ध आहे, पण चित्तलय, बुद्धिलय, अहंकारलय असे शब्द फारसे कानावर पडत नाही. पण मनोलय म्हणजे काय, मन शांत होणे, त्याला मनोलय असं म्हणतात. आणि असा जो मनोलय होतो त्यावेळेला अंतःकरण त्याचा एक पदर जो आहे तो एक पदर शांत होऊन जातो. पण एक पदर शांत होऊन भागत नाही, बुद्धीचा लय व्हावा लागतो. म्हणजे बुद्धी शांत व्हावी लागते, चित्तही शांत व्हावं लागतं, अहंकारही शांत व्हावा लागतो. हे चारही जेव्हा शांत होतील तेव्हा अंतःकरणाची लय साधते. आणि अशा अंतःकरणाची लय साधायचं असेल तर ते भगवंती जाय अंतःकरण भगवंताच्या ठिकाणी स्थिर केलं हे एकच साधन आपल्या हातात आहे खऱ्या अर्थाने. बाकी कुठल्याही पद्धतीने आपण जर हे साधायला गेलो तर फार थोड्या वेळ यश येतं. आपण ध्यानाला बसतो अनेक वेळा, आपलं ते खूप जण साधक आहे, ध्यानाला बसतात, 1-2 मिनिटं 4 मिनिटापर्यंत सगळं छान जमतात. पण 2-4 मिनिटं गेली की पुन्हा काहीतरी विचार सुरू होऊन जातात. त्याचं कारण आहे ध्यानाला जेव्हा बसतो आपण त्याचे निरालंब जर असेल, त्याला आलंबन नसेल तर विचार येणारच आहेत. पण त्याला आलंबन असेल, विठ्ठलाचं आलंबन, रामाचं आलंबन, दत्तात्रयाचं आलंबन असं असेल तर मन एकाग्र व्हायला म्हणजे अंतःकरणाचा त्या दत्तात्रयाच्या ठिकाणी लय व्हायला मदत होऊन जाते. अशा पद्धतीने विचाराला पकडून घेतला बरोबर तर मग आपल्यासारख्याने साधन कोणतं करावं हे निश्चित होतं. आपल्यासारख्याने म्हणजे अनेक हा विषय मांडत असतो प्रापंचिकाचे, परमार्थाचे सगळं वेगळंच असतं. आणि जे सगळे असतात त्यांचे वेगळं दोन्ही अस्सल पाहिजे. संन्यासी अस्सल, इकडचा साधक अस्सल पाहिजे. दोन्ही अस्सल असतील तरी सुद्धा त्यांच्या साधण्याच्या पद्धतीत फरक पडतो. त्याचं कारण आहे की प्रापंचिक जो आहे
त्याला प्रपंचाची व्यवधानं ज्याला म्हणतात, त्या अनेक व्यवधानं प्रपंचाची असतात आणि ती सगळी व्यवधानं सांभाळत सांभाळत त्याला साधना करायची असते. याचा पण एक निष्कर्ष निघतो की ही व्यवधानं जर कमीत कमी ठेवता आली तर मनाचा लय जो आहे, मन हे भगवंती हृदय सोपं होऊन जाईल. असं हे शब्दाला खूप सोपं आहे. व्यवधान ज्याला म्हणतात, मनाला व्यवधान लागलं, बुद्धीला व्यवधान लागलं असतं. उदाहरणार्थ शाळेत रिझल्ट लागणार आहे मुलाचा, हे शिक्षण आहे, रिझल्ट लागणार आहे. आता रिझल्टचं व्यवधान राहतं मनामध्ये आणि असं जर व्यवधान राहिलं मग ते व्यवधानाला काही जस्टिफिकेशन आहे का? जेव्हा रिझल्ट लागायचं तेव्हा लागणारे मार्क ते मिळणारे, मग व्यवधान कशाला पाहिजे? पण तरी सुद्धा व्यवधान लागल्याशिवाय राहत नाही, गोष्ट खरी आहे. असं जर व्यवधान लागलं त्यांना असं राहू दिलं तर मग साधन होत नाही. मी कित्येक व्यवधान आहे, एक उदाहरण सांगितलं छोटं, पण एक तेव्हा आपल्याला कळेल व्यवधान नावाची वस्तू काय आहे. ती व्यवधानं आपल्या तशीच राहिली, चालूच राहिली तर मग साधारण भगवंत जरी जाय ही जी काही अपेक्षा आहे ती अपेक्षा पूर्ण शक्य नाही. मग त्याचं लय करणं आवश्यक आहे. लय करायचं असेल तर व्यवधानं कमी करणं आवश्यक आहे आणि व्यवधानं कमी करणं शब्दाचा अर्थ व्यवधानं सोडून देणं असं नाही, तर अनाठायी जो विचार असतो व्यवधानांचा तो न करणं. आता मुलींचं लग्न एक असतं, मुलीचं लग्न एक मोठं असतं, सरकोण प्रत्येकाला म्हणत व्यवधान असतं. आता कसं आहे, व्यवधान असावं का नसावं? अहो ज्यांना मुली आहेत त्यांना कळेल, तुम्हाला काय करणार आहे असं कुठे उत्तर दिलं तर असं नाही. व्यवधान असतं. मुलीचं लग्न काय म्हणतो आपल्याकडे अजून तरी ना, मुलीचं लग्न ही गोष्ट थोडीशी जास्त महत्वाची आहे मुलाच्या लग्नापेक्षा अजून आहे. तसं असावं का नसावं ही गोष्ट वेगळी आहे, आता त्याची चर्चा करणं असं नाही, सामाजिक विषय आहे. पण समजा आहे व्यवधान आहे, आपले प्रयत्न चालू असताना तुम्ही व्यवधान ठेवलं तरी जे यश येणार तेव्हाच येणार आहे. व्यवधान नाही ठेवलं तरी यश येणार तेवढंच येणार आहे. तर हे जर लक्षात ठेवलं तर तो जे घटक कुटुंबाचा घटक आहे त्याच्याकडे दुर्लक्ष न करता त्याचं व्यवधान न सांभाळता आपल्याला काम पुरं करणं शक्य आहे. आता ज्याला गरज असते ना तो हे सगळं करतो. पण कॅज्युअल अप्रोच जर असेल ना तर कॅज्युअल अप्रोचने काय होत नाही. मी गणपतीपुळाला गेलो होतो, एक मुलगी होती, त्याने कॉस्ट्युम घातलेला होता पोहण्याचा. आता कॉस्ट्युम घालून तर समुद्रात जायचं असतं की नाही, समुद्रात आहे काठावरती हिंडत होती, इकडे इकडून तिकडे इकडून तिकडे. आता स्विमिंगला हा जो अप्रोच आहे तो कसला आहे, हा स्वप्न अप्रोच, हा काय कॅज्युअल अप्रोच म्हणतात. आज जायचंच नाही म्हटलं नंतर कॉस्ट्युम काय करायचं आहे, पण ते कॉस्ट्युम पाहिजे. आता हे हा जो कॅज्युअल अप्रोच आहे. आता मुलं मुली खेळतात बॅडमिंटन रस्त्यावरती, कॅज्युअल अप्रोच असतो. त्यांना शटलर व्हायचं नसतं, चॅम्पियन शटलर म्हणतात ते नसतं व्हायचं त्यांना, पण तो कॅज्युअल अप्रोच असतो. असे कॅज्युअल अप्रोच जर परमार्थाच्या संदर्भात असतील तर त्या परमार्थाला यश येणं शक्य नाही. त्यामुळे परमार्थ एक पूर्ण वेळचं जबाबदारी आहे, हे फार लक्षात ठेवायची गरज आहे. पूर्ण वेळची जबाबदारी आणि पूर्ण वेळची जबाबदारी आपल्याला पटलं पाहिजे की परमार्थाशिवाय माझं जीवन जे आहे ते संपन्न होणार नाही. आणि पटेल केव्हा तर सुखदुःखातील जे जीवन असतं ते संपन्न जीवन असतं, आनंदमय जे जीवन असतं, शांत जीवन असतं ते संपन्न जीवन असतं. बरं किती धागे मागे मागे नेता येतं आपल्याला. संपन्न जीवनाची व्याख्या आपली जी आता चालू आहे पारंपरिक व्याख्या, ती संपन्न जीवनाची व्याख्या तशीच चालू ठेवली तर जीवनाची संपन्नता हे नेहमी धोक्यात राहते, कमी जास्त मागे पुढे होत राहतं. पण ही जी संपन्नता आहे ती संपन्नता नाही राहते. या संपन्नतेने काही बिघडत नाही, पण ही संपन्नता जेवढी जास्त तेवढी व्यवधान जास्त, हे खरं आहे. आता व्यवधान हा शब्द नीट लक्षात ठेवला तर जितके व्यवधान कमी तितके परमार्थाकडे कॉन्सन्ट्रेट होणं सोपं आहे, जितकी व्यवधानं जास्त तितकं कठीण आहे. म्हणून लय लय हे भगवंती जरी जाय हे किती छान एका वाक्यात सांगून टाकलं नाही, पण असं जाणं कठीण असतं फार. आणि माणसाने स्वतःला ज्या पद्धतीने एक मनाची रचना होऊ दिलेली असते, हा एक मोठा भाग आहे. मनाची रचना होऊ दिलेली असते आपण, आणि होऊ देण्याचं कारण आहे त्या मनाची रचना होताना त्यात काही ते दोष आहे, हे सुख आहे हे कळतच नाही, लक्षात येत नाही आणि ते नॉर्मल वाटतं. उदाहरण सांगतो, एकदा मर्सिडीज बेंझ नावाची गाडी असते, फार सुंदर गाडी आहे, फार प्रसिद्ध गाडी आहे. आता ती गाडी माझा जो शेजारी आहे त्या शेजाऱ्याच्या दारात जो उभी दिसली आणि तीच गाडी माझ्या दारात जो उभी असली तीच म्हणजे त्याच मॉडेलची तशी गाडी, तर माझ्या दारात ती गाडी बघून इतका मला आनंद होतो त्याच्या दारात ती गाडी बघून आनंद होत नाही. मग आता एक विचार सांगा
की गाडीमध्ये मला सुखी करण्याचं सामर्थ्य आहे की नाही. गाडीमध्ये सामर्थ्य नाही, जे कुठे उभी आहे त्याच्यावर अवलंबून आहे. आता हे जर बरोबर लक्षात घेतलं, त्यात एक सूक्ष्मता आहे. ही सूक्ष्मता लक्षात घेतली तर त्यातून एक निष्कर्ष निघतो की चेतन पदार्थ मला सुखी किंवा दुःखी करू शकत नाहीत, आणि मग त्यामुळे त्यांचा व्यवधान ठेवण्याची गरज नाही. अचेतन वस्तूंचे व्यवधान ठेवण्याची गरज नाही. पण आता अचेतन वस्तूंचं व्यवधान, आता गाडीचं व्यवधान अचेतनच आहे. आता असेच कितीतरी घरं असतात भाषा, आता घर आहे अचेतन आहे. कितीतरी वस्तू असतात, पदार्थ असतात, ते अचेतन असतात, पण त्या अचेतनावर महत्व असतं. आणि अचेतनावर महत्व हेच व्यवधान एक आहे. आता किती पद्धतीने व्यवधानाला जपावं लागतं, आणि हे आम्ही लक्षात नाही घेतलं तर व्यवधान नावाची गोष्ट आमच्या आयुष्यात कधी आम्हाला कळतच नाही. हे व्यवधान आपलं जे आहे ते अनावश्यक आहे हे कळतही नाही. म्हणून एक नियम केला की अचेतन वस्तू मला व्यवधान निर्माण करू शकत नाही, चेतन वस्तू निर्माण करू शकते. उदाहरणार्थ मुलगा आहे, मुलगी आहे, भाऊ आहे, बहीण आहे, चेतन वस्तू आहे. चेतन वस्तू संबंधी आपुलकी जे असेल ते असली, जेवढी असेल तेवढी जर असली तर वगैरे वगैरे. आता चेतन वस्तूचं काय आहे, चेतन वस्तूचे आपले जे संबंध असतात ते दोन चेतनांचे संबंध असतात. दोन चेतनांच्या संदर्भामध्ये सुख दुःख, द्वंद्व, लाभ हानी, मान अपमान सगळे असतात. अचेतनामध्ये असतं. मग सुरुवातीला जर कमीत कमी अचेतनाचं व्यवधान साधणं, सांभाळणं, सोडून देणं एवढं तरी आपल्याला जमणार आहे. हळूहळू प्रत्येक गोष्ट हळूहळू आहे. घराचं व्यवधान सोडून द्यायचं म्हणजे घराकडे दुर्लक्ष करायचं नाही. व्यवधान सोडायचं म्हणजे माझं घर आहे किती छान आहे असं नसतं, घर सहसा वगैरे वगैरे. ही जी व्यवधान आहे सहसा गाडी संबंधी व्यवधान, अनेक व्यवधान असतात. आता समजा मुलासंबंधी व्यवधान आहे, मुलगा चांगला आहे, गुणी आहे, व्यवधान राहणं ठीक आहे. पण त्याच्या संबंधी आसक्ती पुन्हा तेच आहे, व्यवधानाचं रूपांतर आसक्तीच होणे. सगळे शब्द आपले तयार असतात. चेतन वस्तू जे त्याची आपल्या जबाबदारी आहे, ज्याला वाढवायचं, मोठं करायचं, मार्गी लावून द्यायचंय, त्याच्या संबंधी व्यवधान असणं अगदी स्वाभाविक आहे. पण व्यवधान म्हणजे कर्तव्य नाही एवढं लक्षात ठेवलं. कर्तव्याचा एक भाग म्हणजे व्यवधान असं नाही आहे. ज्या त्या वेळा ज्या त्या मुलाचं कर्तव्य पार पाडलं की व्यवधान ठेवण्याची गरज नाही आहे. आणि व्यवधान कोणाचं पाहिजे? लय आहे, भगवंती तरी आहे, सदा माझ्या डोळा जडू तुझी मूर्ती वगैरे वगैरे अनेक तऱ्हेचे या पद्धतीचे अभंग आहेत. आणि हे अभंग सगळे जर लक्षात आले तर ही मागणी जी आहे, लय आहे भगवंती जरी जाय, ती मागणी पुरी जर करायची असेल तर आपल्याला काय काय सांभाळावं लागतं. काय आहे, अस्सल परमार्थाच्या दृष्टीने सगळं चिंतन चाललेलं आहे. आता सारखं मी सांगतो, गेलं आता महिनाभर जास्त आपलं चालू आहे, आणि सगळं जे चिंतन आहे ते अस्सल परमार्थाच्या दृष्टीने आहे. त्याला कॅज्युअल अप्रोच मग अशी म्हणालो तसं हे नाही आहे. मग अस्सल अप्रोच शब्दाचा अर्थ असा होतो की त्याचं जे एंड प्रॉडक्ट आहे, मी ह्यातून मला जे मिळायचं असतं ते मला मिळालं पाहिजे. काय मिळालं पाहिजे? झाले साधारणाचे फळ, संसार झाला सफळ, निर्गुण हे ब्रह्म निश्चळ अंतरिबिंबले, हिशोब झाला मायेचा, झाला देवाळा तत्वांचा, साध्य होता साधनाचा ठाव नाही, हे मिळवायचे. आता हे जे ठाऊक असेल सारखं डोळ्यासमोर हे आहे, त्याचबरोबरातला शेवटच्या वेळ आहे, मनासमोर हे आहे, तर मग आपल्याला नेमकी काय अचीव करायचं कळतं, काय मिळवायचं हे कळतं. आणि ते मिळाल्याशिवाय गप्प बसायचं नाही असं ठरलं असेल त्याला तीव्र मुमुक्षुत्व म्हणतात. मिळालं तरी हरकत नाही असं जे आहे ते मंद मुमुक्षुत्व आहे. आणि थोडा थोडा प्रयत्न करणं हे मध्यम मुमुक्षुत्व आहे. मंद, मध्यम आणि उत्तम 3 मुमुक्ष असतात. मग त्यातला जर मी स्वतः तपासलं तर मी त्यातला कोणता आहे हे आपले असेसमेंट केलं तर आपल्याला कळतं. अरे मी इथे उभा आहे, मग तिथून ना एवढंच भागत नाही तर वर गेलं पाहिजे, एवढं नाही भागत त्याचं वर गेलं पाहिजे, आणि त्याच्याही वर जायचं म्हणजे साध्य होता साधारण असं हवं नाही. असं मुमुक्षत्व शब्दाचा अर्थ मोक्षाची इच्छा. मग मोक्षाची इच्छा जर पूर्ण झाली, मी मुक्त झालो, मग मुमुक्षत्वाचं तरी कारण काय? म्हणजे मुमुक्षत्व हेही साधन आहे. मग ते भले तीव्र असो दे तर मंद असो, सगळ्या गोष्टी इतक्या छान ढळढळीत आपल्या समोर असतात. पण ते ढळढळीत ज्या गोष्टी असतात त्याचा आपण पुरासा विचार करत नाही आणि पुरेसा विचार करत नाही. त्याचं कारण आहे कॅज्युअल अप्रोच. हा खूप लक्षात ठेवण्यासारखा शब्द आहे, कॅज्युअल अप्रोच. आणि हा शब्द नीट लक्षात ठेवला तर प्रपंचाकडे दुर्लक्ष करण्याची गरज आहे. आणि प्रपंचाने काही बिघडतही नाही हे जर मनामध्ये ठसलं, मग हा प्रपंच केला तरी काय असा जो प्रश्न विचारतात त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देता येतं. काय नाही, प्रपंच केलं तरी काही बिघडत नाही. या प्रपंचासह मला मुक्त होता येतं. आणि सहमुक्त होता येतं शब्दाचा अर्थ असा की आतमध्ये ते व्यवधान ठेवून नाही हे उघडा,
प्रपंच संबंधी जेवढे काम आहेत, कर्तव्य आहेत, तेवढी सगळी कर्तव्य बुद्धीने पार पाडली, ममत्व बुद्धीने पार नाही पाडली. असे दोन शब्द आले, एक कर्तव्य बुद्धी, एक ममत्व बुद्धी. ममत्व बुद्धीत बंधन आहे, कर्तव्य बुद्धीत बंधन नाही. आणि कर्तव्य म्हणजे काय कोरडेपणा, तुटकपणा असंही असण्याचं कारण नाही. ते कसं आहे, एखादा माणूस कर्तव्यदक्ष असतो आणि कर्तव्यदक्ष असेल तो तर असं असू शकतं की आपलं मी माझं कर्तव्य केलं, तुझा माझा काय संबंध, असा जो थाट आहे. असा थाट असेल तर प्रपंच त्रासदायक होतो. बाकीच्या लोकांना आपल्यापासून त्रास होतो आणि बाकीच्या लोकांना आपल्यापासून त्रास झाला की ते आपल्याला त्रास देतात आणि मग आमचा परमार्थ बिघडतो. आता हे जे साध्या साध्या गोष्टी आहेत, त्या साध्या साध्या गोष्टी लक्षात झाल्या तर जसे पाहिजे तसे संबंध ठेवून, व्यवस्थित त्यांच्याशी संबंध ठेवून आपल्याला आपलं जे ध्येय इप्सित आहे ते पूर्ण करता येतं. मग हा प्रपंच केला तरी काय, अशा पद्धतीने स्वतःची घडी बसवून घेतली, छान पद्धतीने तीव्र मुमुक्षत्वाकडे गेलो. ते मुमुक्षत्व हे लयाला गेलं. का लयाला गेलं? झाले साधनाचे फळ, तेव्हा ते झालं असेल तेव्हा. तर मग प्रपंच जरी केला, आता नाथमहाराजांचा प्रपंच आपल्यासाठी आदर्श आहे. प्रापंचिकासाठी आदर्श प्रपंच एकनाथ महाराजांचा आणि आपल्यासाठी आदर्श नसलेला प्रपंच तुकाराम महाराजांचा. हे लक्षात घेतलं तर एकनाथ महाराजांचा जो प्रपंच आहे त्या स्थितीत त्यांचा रोज पुरणपोळी होती एकनाथ महाराजांकडे. रोज. आता घरामध्ये पुरणपोळी संतांच्या घरात असावी का असे प्रश्न पडतील. संतान आणि भाजी भाकरीवर राहायला पाहिजे अशी आमची कल्पना असते. असं असण्याचं काहीच कारण नाही. रोज पुरणाची पोळी आहे एकनाथ महाराजांच्या घरी आणि अशी पुरणाची पोळी खाऊन सुद्धा एकनाथ महाराज ते एकनाथ महाराज झाले. आणि आता रोज भाजी भाकरी खाऊन काय होईल का? तुकाराम महाराज एक फार वचन प्रसिद्ध आहे. काही जण असे असतात तपश्चर्याला जातात वनामध्ये, जंगलामध्ये आणि नुसतं पाला खाऊन तपश्चर्या करतात. त्यांचं ते व्रतच असतं. तुकाराम महाराज एक विरोधी वाक्य केलंय, पाला खाऊन जर कोणी मुक्त झालं असतं तर माकड सुद्धा मुक्त असतं. कारण पालेखाई रे माकडाचं दुसरं नाव आहे, त्याचं नाव आहे पालेखाई. जे पालं खातं ते माकड. आता माकडही मुक्त होईल, पाले खाऊन मुक्त होता आला असतं. सांगता होतो की युक्त आहार विहार असं गीतेमध्ये त्याचं उत्तर आहे. आहार युक्त पाहिजे, विहार युक्त पाहिजे, झोपडं जे असतं ते युक्त पाहिजे, सगळं जागरण युक्त पाहिजे. आता हे सगळं सांभाळलं, शिस्त आली. शिस्त आली म्हणजे आपलं बिघडून जातं, कुठेतरी काहीतरी शिस्त बिघडते. आणि असं झालं. आणि का बिघडते म्हणजे आपण बिघडू देतो, तर आपण त्याच्यात अप्रोच जो असतो तो कॅज्युअल असतो. म्हणून अशी ती साखळी जी आहे ती साखळी मागे मागे गेली आपलं उत्तर बळ जातात. आणि मग असे जे काय असतात लय हे भगवंती दिलेलं आहे, मग प्रपंच केलं तरी काय, हा जो प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाचं आपलं उत्तर मिळतं. तैशी जैशी अभरिंशी काया, की हे जण नटाची जाया. आता हे जे दृश्य जग आहे तर दृश्य जगासंबंधी एक दृष्टांत दिले दोन आणि पुढचं पाठ अथवा मगलेलं ते माय तैशी वाटाच्या ज्या काया. आता एक एक पुढे लक्षात घेऊ. अभरिंशी छाया, ढग आकाशात जमले की पृथ्वीवर त्याची सावली पडते. आता ढगांची पृथ्वीवर जरी सावली पडली तर ती सावली जशी इच्छा असते, ती सावली म्हणजे ढग नव्हे, ढगांची ती सावली आहे. आणि ढगाची सावली असल्यामुळे ढगाची सावली आहे, सावलीला स्वतंत्र अस्तित्व नाही. हे जसं पाहतो आपण तसं ढग विरला की सावली गेली. म्हणजे सावली जशी आहे त्याप्रमाणे की हे जाण नटाची जाया. एखादा नट असतो, नाटकात काम करतो, त्या नाटकात त्याची एक बायको असते. आता नाटकातली बायको जी असते ती नाटकातली बायको नाटकातलीच असते. एरवी त्याच्या बायको म्हणून काही संबंध नसतो. ती जशी तेवढ्या पुरती असते, तात्पुरती असते. त्या अभयांच्या छाया तात्पुरती आहे, की नटाची बायको तात्पुरती आहे. अथवा मृगजळासारखी माया आहे. आता मृगजळ जे आहे ते मध्यान्ह 2 प्रहरी त्याला मुहूर्त म्हणतात. मृगजळासाठी एक रोहिण मुहूर्त, रोहिणीचं जळाचं नाव आहे. रोहिण नावाचा एक मुहूर्त आहे. रोहिण मुहूर्तावरती ते दिसते जे माया हे असतं, मृगजळ असतं त्याला रोहिण मुहूर्त म्हणतात. आणि रोहिण मुहूर्त असेल तर तेव्हा तो मुहूर्त संपला ही छाया गेली. मग ही मृगजळ हे छाया तैसी वाटत जया काया. आता इथे मुद्दा आला, ढगात जशी सावली, नटाची जशी बायको, मृगजळ तसं आपलं स्वतःचं शरीराला वाटतं. दृष्टांत फार छान झाले, सुंदर दृष्टांत आहे. पण काया सुद्धा तशीच आहे असं जर वाटलं तर ते बरोबर झालं.
पण काय तसेच तसं वाटतं. देह तादात्म्य आलं, देवावरचं प्रेम आलं, देहबुद्धी आली, सगळे शब्द आहेत. आणि सगळे शब्द थेट मी अनेक वेळा म्हणतो, या सगळ्या गोष्टी एकमेकात अशा गुंफलेल्या असतात. हे अशी स्वतंत्र आयडेंटिटी नाही याला का, व हे देहबुद्धी नको एवढं म्हणून भागत नाही. तर हे दृष्टांत आहेत त्याला, आणि दृष्टांत ते जसं मिथ्या आहे तसं हे मिथ्या आहे असं जर वाटलं, म्हणजे लक्षात आलं नीट, आणि तसं जर टिकलं, म्हणून देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, विवेक एकुडी कल्पना पालटावी. समर्थांचा देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. देहबुद्धी ठेवू नका, तर त्याच्याऐवजी मी देह आहे, त्याच्याऐवजी मी आत्मा आहे अशी बुद्धी तयार करा. आणि अशी बुद्धी तयार झाली की आपलं काम झालेलं असतं. केवढी जबाबदारी असते हे जर आम्ही लक्षात घेतलं, तर जबाबदारीचा परमार्थ म्हणजे काय आणि कॅज्युअल परमार्थ म्हणजे काय याचा आपला अंदाज येतो. आणि याचा निर्णय झाला की आपल्याला हे करायचं आहे का करायचं, मग तसं नाही करून चालणार, तर कॅज्युअल करून चालणार नाही, तो जबाबदारीनेच केला पाहिजे. नाही तर काय होतं, दोन्ही बाजून रिकामा. इकडे प्रपंचही ज्याला म्हणतात प्रपंचानंद आपण म्हणूया, त्याचे आस्वाद असतं ते राहिले, आणि इकडे काहीच नाही, दोन्ही हातात दोन्ही बाजूनी मोकळा असं होण्याची शक्यता असते. आणि असं पाहिजे शक्यता जर असेल तर त्याला जबाबदार कोण आहे, जबाबदार कोण होतो. आणि ह्या पण सगळं तैशी वाटत ज्याला काया आपलं स्वतःचं शरीर आहे, आणि अर्थात शरीरासंबंधित असं तर शरीराच्या संबंधित जे आहे ते सगळं तसंच असलं पाहिजे. आता घर आहे, शरीराच्या संबंधी आहे, मुलबाळ आहे, शरीराच्या संबंधी आहे. आता शरीरच जर मुळात ते ह्याच्यासारखं आहे, ते दृष्टांत दिले अभरींच्या छायासारखं, तर त्या शरीराशी संबंधित असलेले ते जे ते कसे असतील, ते तसंच असतील. असे अवघड आहे, सगळं समजून घ्यायला अवघड आहे, पचायला अवघड आहे, आणि पचवून घ्यायला अवघड आहे, सगळं अवघडच आहे. पण एक सांगतं, कुणी सांगितलं परमार्थ सोपा आहे म्हणून? कुणीही म्हणत नाही असं की परमार्थ सोपा आहे, असं कुणीही म्हणत नाही. अवघडच आहे. पण अवघड का आहे, तर आपला सहज ज्या प्रवृत्ती आहेत त्या सहज प्रवृत्तींच्या विरोधी आहे. आणि सहज प्रवृत्तींच्या विरोधी असलं की तुम्ही अवघड वाटत जास्त. आता शंकराचार्य आहे, त्यांच्या सहज प्रवृत्ती आपल्यासारख्या नव्हत्या, म्हणून त्यांना अवतार म्हणतात. पण तुकाराम महाराज जे आहे, त्या तुकाराम महाराज सुरुवातीला आपल्यासारखी सहज प्रवृत्ती होती. नंतर जेव्हा दुष्काळ पडला, घरात अनेक पद्धतीचे चटके बसले, तर एकदम त्यांची बदलली, प्रपंचाकडे शरीराकडे वगैरे दृष्टी बदलली. दृष्टी बदलल्यानंतर त्याने जो अप्रोच घेतला तो कॅज्युअल नव्हता, अत्यंत सिरियस होता, सिन्सिअर होता. पण शंकराचार्य त्याचा अवतारच होते, ज्ञानेश्वर महाराज अवतारच होते. त्यामुळे पहिल्यापासूनच त्यांचा प्रपंचाकडे बघण्याचा दृष्टिकोन असा आहे. आता जिथे आपण वाचतोय, मग त्यांना ते अचिव्हमेंट वगैरे काय नव्हती, त्यांना अचिव्हडच होतं ऑलरेडी, मग त्यांना अवतार असं म्हणतात. जैशी वाटत जाया कायाच्या बाबतीत असं ज्याला वाटतं, आणि कायाच्या संदर्भाने ज्या ज्या गोष्टी आहेत त्याही ज्याला अशाच वाटतात. अवघेची मिथ्या दिसली हाय, आणि असं जे आहे असं सर्व त्याच्याशी रिलेटेड तो देह आणि त्याच्याशी संबंधित सगळं हे अवघड मिथ्या दिसलं, तर मग पुढचं जे आहे नबीची अशी छाया महाप्रपंच केला तरी काय. ध्रुवपद लावायचं इथे. ध्रुवपदाचा अर्थच आहे, प्रत्येक कडवं जे असतं ते कडव्याच्या शेवटी जोडून घेतलं पाहिजे. मग तसंच आहे, अवघेची मिथ्या दिसली हाय, मग प्रपंच केला तरी काय, असं अशा पद्धतीने हे अवघेची मिथ्या दिसली. आता हाय शब्द वापरलाय, आता हाय शब्दाचा अर्थ आहे असा होतो. आमच्याकडे आहे अशा अर्थाने हाय शब्द वापरतो, काय तुझ्याकडे गवत आहे का, हाय. आता हाय शब्दाचा अर्थ आहे असा होतो. अशा पद्धतीने असं विचार केला आपण. भाषा असते, भाषेमध्ये मजा असते, आणि ते अनुप्रासाची जे बंधन आहे त्या अनुप्रासाच्या बंधनातून हे सगळं तयार होऊन जातं. म्हणून कवितेची रचना हे सुद्धा एक भाग समजावून येण्यासारखं. काय परमार्थशास्त्रात थेट संबंध काही नाही, पण अभंगाचं सौंदर्य, ओळीचं सौंदर्य, आर्यांचं सौंदर्य, हे जे सौंदर्य कळलं, आणि सौंदर्य कशासाठी कळायचं तर त्याचा जो अर्थ आहे तो अर्थ आपला क्लिक झाला, ते मोठी गोष्ट आहे. अवघ्याची मिथ्या हाय, आता हाय म्हटल्यानंतर हाय हायचा हाय आठवतो. आता अशा पद्धती मिथ्या दिसले हाय तशा अर्थाने नाही येते. हाय म्हणजे आहे, जर मिथ्या दिसत असेल तर मग हा प्रपंच केला तरी काय. अशा पद्धतीने सगळं बसवून घेतलं, व्यवस्थित मांडणी जशी केली आहे ते समजून घेतली, त्या समजून त्याचा उपयोग करून घेतला. सर्वात मोठी गोष्ट आहे, समजले आणि वर्तले त्याची भाग्य पुरुषवाले. आता काही बुद्धिस्ट टप्पे असतात, काही आपण वाचतो आधी, मग आपल्याला कळतं, मग कळलेलं असतं ते आम्ही वापरलेलं असतं ते स्थिर होऊन जातं. असे टप्पे जर झाले नाही, आणि कुठल्या तरी मधल्याच टप्प्यावर जर थांबून गेलं सगळं, त्याला स्थैर्य जर आलं नाही, तर मग करू काही उपयोग नाही.
स्वीकारून उपयोग नाही. जर ते स्वीकारलेलं टेकलं नाही तर म्हणजे स्वीकारलेलं असतं, जे कळलं असतं ते स्वीकारलं पाहिजे. जे स्वीकारलेलं असतं ते कायम ठेवलं पाहिजे. आणि ते कायम ठेवायचं असेल तर त्याला तपश्चर्या आहे. आणि तपश्चर्या शब्दाचा अर्थ आहे स्वतःला तापवणं आहे. स्वतःला तापवणं म्हणजे स्वतःच्या मनाविरुद्ध गोष्टी करणं आहे. काही वाचिक मानसिक 3 प्रकारची तप आहे. काही तप म्हणजे शरीराला तप आहे. शरीराच्या संदर्भात काही जरी गोष्टी कराव्याच्या वाटल्या तरी त्या करायच्याच. मनाच्या विरुद्ध जरी काही गोष्टी कराव्याच्या वाटल्या त्याही करायच्या. आणि मनाला तापवणं हे तप आहे, शरीराला तापवणं हे तप आहे. आणि अशा पद्धतीने तपश्चर्या हा जो शब्द आहे, तपश्चर्या हा शब्द नीट समजावून घेतला तर तपश्चर्या शब्दामध्ये ताप आहे. आणि ताप शब्दात काही वाचिक मानसिक 3 तऱ्हेचे आहेत. मग बोलण्यावर नियंत्रण हा तापच असतो. कशाला आवडायचं, बोलून मोकळं व्हावं जेव्हा जे वाटतं ते. आता असं झालं जर तर बोलून मोकळं झाल्यानंतर त्याचे परिणाम भोगावे लागतात. मी एखाद्याला म्हटलं तू मूर्ख आहेस तर त्याचा परिणाम मला ताबडतोब भोगावा लागतो. पण नाही म्हटलं तर काय बिघडलं, पण ते म्हटल्याशिवाय चालत नाही. असं मापपत्रात घालायला लागतात आपल्याला. प्रापंचिकांचं एक आणखीच आहे की ज्याचं त्याचं माप ज्याचं पत्रात घातलंच पाहिजे. त्याची काय ते लक्षात आणून लक्षात चालणार नाही. हे सगळं बरोबर आहे, प्रापंचिकांच्या दृष्टीने सगळं बरोबर आहे, ठीक आहे, चाललं तसं चालू आहे. पण साधक जर असेल तर त्याला असं करून चालत नाही. प्रत्येक गोष्टीत आवरावं लागतं स्वतःवर. असं आवरण ह्याला तप असं म्हणतात. कारण त्याला त्रास असतो, आवरायला त्रास असतो. म्हणून आपुली आपण करा सोडवणं म्हणतात. दुसरं मला कोणी सोडवणार नाहीये. आपली आपण करा सोडवणं हे एक आणखीन एक वैशिष्ट्य की माझे गुरु आहेत ते मला सोडवणार नाही आहेत. ते विधान जरा धक्कादायक आहे. ते एकच आहे की शास्त्र म्हणा, संत म्हणा, गुरु म्हणा, ते सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करतात. कसं सोडवून घ्या याची युक्ती सांगतात. पण कसं सोडून घ्या संपल्यानंतर ते प्रत्यक्ष जे करायचं असतं, कृती असते त्याची, ती ते नाही करत, ती मलाच करायला लागते. फक्त मी जर केलं त्यात यश मला मिळालं तर त्याने सांगितलेलं जमलं मला म्हणून ते यश मिळालं. म्हणून त्यांच्याविषयी कृतज्ञता बुद्धी शिल्लक राहते की त्याने जे सांगितलं ते मला करता आलं आणि त्याचं फळ मिळालं म्हणून बहुत कृतज्ञता बुद्धी. ते मायाने करून देतील असं नाही. तुम्ही मला साधन सांगितलं तुम्ही मला मुक्त करा असं सोपं झालं असतं. सगळ्या संतांची प्रेरणा करतात ग्रंथांची, मग पारायण केलं तर मुक्त व्हायला पाहिजे त्यांच्या कृपेने. असं होत नाही. म्हणून फार स्पष्ट आकलन पाहिजे या परमार्थिक गोष्टींचं. आणि असं स्पष्ट आकलन जेवढं असेल तितकं मग आपण डिपेंडेबिलिटी जे म्हणतात तर ईश्वर करील, व श्रीगुरु करतील, व संत करतील, हे करतातच सगळं. त्यांचा रोल आहे या प्रत्येक गोष्टीचा. प्रत्येक वस्तू ज्या आहेत, व्यक्ती ज्या आहेत, त्यांचा रोल आहे. पण त्या रोलच्या पलीकडे ते काही करत नाही. मग त्याचा स्वतःचाच रोल आहे माझा साधक म्हणून. तो रोल जर मी माझ्या बरोबर पार पाडला तर हे 3 रोलचं सार्थक असतं. आणि मी माझा रोल जर बरोबर नाही पाडला 3 रोल त्यांनी केलं असतं, त्यांचं सार्थक नाही होत. आणि म्हणून म्हटलं आपली आपण खरं सोडवणं असं जे म्हणतात ते फार व्यवस्थित विचार करून म्हणताना विचार नसते केले, ते त्या अनुभवातून गेले असतात. आणि त्या अनुभवातून गेल्यामुळे त्या अनुभवाचे बोल जे असतात ते त्यांच्या अभंगामध्ये रचनामध्ये ते येतात. म्हणून नयेचे दृश्याभास समोर तुटला आशापाश, समग्र विकासले आकाश, चंद्र सूर्य विण प्रकाश, चित्ते महाशोधी होय स्थिर. गुंतागुंतीचा विषय वेदांत शास्त्राचा याच्यामध्ये हे आहे, समावेश आहे. नयेचे दृश्याभास. आता डोळे उघडे असून दृश्याचा भास डोळ्यात येतच नाही म्हणजे काय हो. समजा जीवनमुक्त स्थितीमध्ये ज्ञानेश्वर महाराज आहे, ते डोळ्याकडे बघतात, जगाकडे बघतात, डोळ्यानं त्यांना जग दिसतं. मग त्यांना जग दिसू नये का? त्याचं जग जर दिसलंच नसतं तर तीर्थयात्रा कशा काय केल्या असत्या? काशीला जाऊन आले ज्ञानेश्वर, नामदेव महाराज काशीला जाऊन आले, जोडीने गेले. आता जग जर दिसलं नसतं, वाट दिसली नसती, अन्नपदार्थ दिसले असते, गंगा दिसली नसते काशीला जाऊन, तर मग कसं चाललं असतं? म्हणजे यात्रेला जायचं कसाला? याचा अर्थ असा नयेची दृश्याभास. आता नयेची म्हणजे शब्द अर्थ होतो तो सत्यत्वादी तिथं नसतो. परमार्थामध्ये हे फार लक्षात ठेवायला हवं की संतांना सुद्धा जग दिसतं पण जग त्यांना सत्यत्वाने दिसत नाही. आपल्यालाही जग दिसतं पण आपल्या सगळ्यांच्या सत्यत्वाने दिसतं. आणि जग न दिसणं हे परमार्थाची अचूकमेंट नाही आहे. द्वैत मनातच न येणं, द्वैताचा भास, द्वैत संपूर्ण जाणं हेही परमार्थाचं उद्दिष्ट नाही आहे.
माणसाला जन्मापासून मृत्यूपर्यंत द्वैतात राहावंच लागतं. फक्त हा नियम आहे. म्हणून पंचदशीमध्ये द्वैताचा संबंध मुख्य हे आहे, प्रकरणच आहे. काय नाव, द्वैत प्रकरण. तर मोठं प्रकरण आहे. आता ज्या द्वैताचं निराकरण करायचंय त्या संबंधी एवढं कशाला लिहायचं, असं कोणाचे बराच प्रश्न आहे. पण असं आहे, द्वैताची व्याप्ती किती आहे जर कळलं तर मग त्या सगळ्या व्याप्तीतून आपल्याला आपले सोडवण करता येईल. आता मी थोड्या प्रमाणात ती द्वैताची व्याप्ती सुरू ठेवले. आतापर्यंत मी वर्णन केलं सगळं द्वैताचं आहे. आणि द्वैताची सगळी व्याप्ती कळली जर तर आपल्या कशा कशातून आपली सोडवण करून घ्यायची आपल्याला कळतं. त्यासाठी पंचदशीमध्ये द्वैत याचं प्रकरणच आहे. आता असे जे ग्रंथ असतात त्या ग्रंथामध्ये असे प्रकरण का असतात त्याचा आपला जर अंदाज आला तर मग आपल्या ग्रंथांचा उपयोग होतो. आणि असं जर कळलं नाही तर वाचन होतं, पारायण होतं, पण त्यातून आपल्याला जे मिळायचं ते मिळणं कठीण पडतं. म्हणून नयनी नयाची दृश्याभास, डोळ्यामध्ये दृश्याचा भास येतच नाही. याचा अर्थ दृश्य दिसत नाही असं नाही, तर ते दृश्य सत्यत्वाने दिसत नाही. आणि हा शब्द फार लक्षात ठेवा, सत्यत्वाने नाही. आता ज्ञानेश्वर जेवायला बसले, मग त्यांना जेवणाचं ताट सत्य दिसेल की नाही दिसणार, दिसेल. पण असं आहे, ते ताट जे आहे हे ताट आहे, जेवणापुरतं त्याचं काम आहे. नंतर त्या ताटासंबंधी अजिबात चिंतन ज्याला वाटतं ते काही नाहीये. असं जे थोडं लक्षात घेतलं, त्यांना ताट दिसूच नाहीये असं जर वाटलं तर मोठी पंचायत आहे. असं नाही होत. म्हणून नयने नयचे दृश्याभास, समूळ तुटला अशा पास. त्याचा परिणाम काय झाला, ते फार मोठी गोष्ट आहे. समूळ तुटला आशा पास, आशाचा जो पास असतो तो समूळ गेला. आता ही शब्द योजना जी आहे फार छान शब्द योजना आहे. समूळ तुटला आशा पास. कशा कशाची आशा असते आपल्याला. आशा नाम नदी सदा गोजळा, असं तरी एक फार छान व्यक्त आहे की आशा नावाची नदी आहे, त्यात पाण्याचं कधी तुटवडं पडत नाही. का पाण्यात तुटवडं पडत नाही याचं कारण आहे की माणसांच्या आशांना अंत नसतो. आणि माणसांच्या आशांना अंत नसल्यामुळे आशांना त्या ज्या आशा आहे त्यांच्या छोट्या छोट्या प्रवाहाला येऊन मिळतच असतात सारखे. आणि सगळ्या माणसांच्या आशेचे छोटे छोटे प्रवाह ज्या नदीला येऊन मिळतात आशा नावाच्या, तर नदी फुगतच जाते, मोठी मोठीच होत जाते. आता हे ठीक आहे, पण त्यातच माझ्या आशाचा प्रवाह त्यात असलाच पाहिजे असं काही नाहीये. मला जर मुक्त व्हायचं असेल तर आशेचा प्रवाह मी त्यात जॉईन होणाराच तो आवडता घेतला पाहिजे. म्हणून समोर तुटला आशा पाश. आशाचा मूळ कशात असतो, आता इथे शब्दच आहे की आशा पाश समूळ तुटला. मग आशेचं मूळ कशात असलं, म्हणजे आशा कशासाठी असते. आता ते कळलं आपल्याला, पुन्हा सुखासाठी असते. प्रत्येकाचं उत्तर शेवटी तेच असतं. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की हे सगळे जे कन्सेप्ट आहेत ते एकमेकात गुंफलेले आहेत. आणि या गुंफण जर नीट लक्षात आली तर सोडवून फार सोपं होऊन जातं. गुंफण जर कळली नाही सोडवून फार कठीण होऊन जाते. म्हणून आशा जी आहे त्या आशेचं मूळ कशात आहे, तर सुख कुठे आहे. आता सुख आत्मस्वरूपाच्या ठिकाणी एकच कळलं आणि आत्मने जर स्वीकारलं असेल तर आशा नावाची गोष्ट सोडून देता येते. आशाबद्ध जे जीव असतात, कोण करेल त्यांची कीव, असं भारताने एक तुकाराम महाराज प्रश्न विचारला. ज्या आशाबद्ध लोक असतात त्यांची कीव कोण करेल. त्यांची कीव येण्यासारखी परिस्थिती असते. जे आशाबद्ध असतात कीव येण्यासारखी परिस्थिती असते. म्हणून आशा नावाचं एक फार मोठी गोष्ट आहे. आणि आशा नावाची गोष्टीचं मूळचं कारण आहे सुखाची अपेक्षा. आणि सुखाची अपेक्षा असण्याचं कारण आहे सुख कुठे आहे ते न कळणं. आणि सुख आत्मस्वरूप असल्याकडे हे जरा कळलं, निश्चय झाला, तर त्या ठिकाणी त्याची आशा राहणार नाही. आता असं अपेक्षेला आशेचं स्वरूप जे असेल, आता हे एक आणखीन आहे, विचार करण्याच्या काही गोष्टी असतात. आता आशेला अपेक्षेचं स्वरूप आहे. याचा विचार करून केला तेव्हा समजा माझा मुलगा आहे 12वीला. तर 12वीला म्हटलं तर जे प्रपंच मुलगांची अपेक्षा सहज असते शक्य आहे की त्याला मार्क मिळाले पाहिजे, पुढे त्याचं व्यवस्थित झालं पाहिजे, बरोबर आहे. पण त्याचं रूपांतर जर आशेत झालं, अपेक्षेचं रूपांतर जर आशेत झालं, तर आशेत रूपांतर झालं चित्त काय सारखं तेच ते डोक्यात राहणं. अपेक्षा ठीक आहे, अगदी बरोबर आहे. सुरुवातीला एकदा 12वीत घालताना अशा अपेक्षा असली तर बरोबर आहे, त्या अपेक्षा ठेवण्याचं काम चालतं. पण त्याचं रूपांतर आशेत झालं तर मग पंचायत आहे. मग कसं होतं, आशा निराशेचा खेळ असतो. अपेक्षेप्रमाणे झालं तर ठीक आहे, नाही झालं तर फार त्रास होतो. म्हणजे पुन्हा आशा आणि निराशा दोन जोडी आली तिथे. जे जोडी येते ते द्वंद्व आहे. द्वंद्व आहे, द्वंद्वमय जीवन आहे. द्वंद्वमय जीवन आहे ते द्वंद्वातील जीवन नाही.
मग द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्वमसाती लक्षम. त्याचं काय झालं? एकातून एक गोष्टी बाहेर पडत जातात आणि मग आपल्याला परमार्थाच्या संदर्भातली जबाबदारी म्हणतात ती जबाबदारी कळते. ही जबाबदारी पार पाडण्याचं काम एक साधनाचं एक फार मोठं अंग आहे. नुसती साधना केलं, नामाला बसलं, ध्यानाला बसलं, वाचन केलं, उपास तपास केलं झालं असं होत नाही. त्याच्या जोडीला फार मोठी साथ ही या साधना, ही सहकारी साधना असतात. ती सहकारी साधना फार मोठं काम करत असतात. आता हा जो विचार चाललाय सगळी सहकारी साधन आहे. मुख्य साधन जे आहे आता मी बोललो ती आहे, पण ही सहकारी साधन नसतील तर मुख्य साधन साधन म्हणून राहतच नाही. आणि म्हणून नयने नयचे दृश्याभास, समोर तुटला अशा भास. आणि हे जरा जमलं त्याला मग समग्र विश्वास. विकासले आकाश, चंद्र सूर्य प्रकाश, चंद्र सूर्य विण प्रकाश. आता वेदांताचा विषय आपण त्याचा उद्या विचार करूया.